सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। साठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। देवगड कुणकेश्वर येथे प्रगती ग्रामपंचायत संघ व ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने व्यवसाय वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला। देवगड कुणकेश्वर येथे प्रगती ग्रामपंचायत संघ व ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने व्यवसाय वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला। या ठिकाणी व्हिडिओ कुणकेश्वर कोकणची काठी आज पूर्ण देशाच्या नकाशावर ते पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी गेलेला आहे। आणि या सगळ्याचा विचार करता या ठिकाणी असलेली ग्रामपंचायत, देवस्थान किंवा आणि बाकीच्या काही संस्था आहेत, तर येणारा पर्यटक या ठिकाणी कसा थांबेल आणि त्याच्या सर्व सुविधा त्या ठिकाणी कशा मिळतील या दृष्टीने त्यासुद्धा क्वालिटी आणखीन व्हरायटीमध्ये चांगल्या प्रकारे कशा दिल्या जातील यासाठी हे ग्रामपंचायत आणि देवस्थान सर्व ग्रामस्थ या ठिकाणी त्या विचाराधीन आहेत। आज जर बघितलं तर या ठिकाणी जवळजवळ 27 ते 28 महिलांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे। या प्रशिक्षणामध्ये बँक ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे BORT या सगळ्या पुरस्कृत या सगळ्या लोकांनी आणि त्यांची माणसं इथं येऊन या ठिकाणी आमच्या महिलांना एक कौशल्य आणखीन त्या ठिकाणी वेगवेगळे पदार्थ कसे बनवायचे याचं एक चांगला मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्यांनी जे काय आत्ता मी जे बघितले, जे चाकले, जे खाऊन बघितले किंवा त्याची पदार्थाची ठेवण, त्याची क्वालिटी, त्याचा रंग हे सगळं बघितलं तर आज जे पर्यटकांना हवं असतं हे सगळं या ठिकाणी आज या आमच्या महिलांनी सादर केलेलं आहे। आणि मला वाटतं की या ठिकाणी जो पर्यटक यायचा आणि जो बाहेर जायचा तर ह्या सगळ्या महिलांनी हातात हात घालून जर काम केलं आणि अशा प्रकारची व्हरायटी या ठिकाणी लागण्या ज्या क्वांटिटीमध्ये ज्या संख्येमध्ये लागणार आहे आणि त्याप्रमाणे सर्व्हिस दिली, सुविधा दिली, क्वालिटी दिली तर इथं येणारा पर्यटक हा 2 दिवस राहील, 4 दिवस राहील। या सगळ्या गोष्टींची आज तुम्हाला माहिती आहे की कोकणी पदार्थाला एवढी मागणी आहे की त्या कोकणी पदार्थांची चव चाखण्यासाठी या ठिकाणी सर्व पर्यटक, भाविक, भक्तजण येत असतात। बाहेरचे सुद्धा लोक या ठिकाणी, परदेशातले लोक सुद्धा या ठिकाणी येत असतात आणि त्या दृष्टीने आज जरा समाधान वाटतंय, बरं वाटतंय की आपण त्या दृष्टीने आमच्या महिला आणखी आमचे सरपंच, पूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्गस्थ होत आहेत, पदार्पण करतायत की जेणेकरून इथल्या इथे सर्व सुविधा झाल्यानंतर जो आर्थिक स्रोत आहे किंवा महिला सबलीकरण म्हणा की स्वतःच्या पायावर स्वतःची प्रत्येक महिला उभी राहील, जेणेकरून त्याचा मुलांना, पूर्ण संसाराला आणि पर्यायाने गावाला आणखीन देशाला हातभार लागेल आणि दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी बहुमत सहकार्याने भरपूर मदत होईल। त्या दृष्टिकोनातून ह्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हे जे प्रशिक्षण घेतलेलं आहे या प्रशिक्षणार्थी आणि आमच्या ग्रामपंचायत आणि सर्वांचंच मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेन, धन्यवाद देईन आणि अशा प्रकारचं हे आणखीनही त्याच्यात वाढ होईल अशा प्रकारचं या ठिकाणी अशीच प्रशिक्षणे या ठिकाणी राबवण्यात यावी असं मी या ठिकाणी स्वप्न बाळगेन। आणखीन त्यासाठी मी कुणकेश्वरच्यांनी प्रार्थना करेन या सर्व क्षेत्रात, या सर्व कार्यात या ठिकाणी चांगल्या प्रकारे भरीव काम या ठिकाणी होण्यासाठी कुणकेश्वराची प्रचंड शक्ती या सर्वांना लाभो अशी चरणी प्रार्थना करेन। जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद। नमस्कार, आम्ही बँक ऑफ इंडिया, RS, ETI, उमेद आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या गावातील महिलांसाठी 18 ते 45 या वयोगटातील महिलांसाठी हा उपक्रम राबवलेला होता। या उपक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या जे नाट्याचे प्रकार आहेत ते आपण इथे त्यांना त्याचं ट्रेनिंग दिलंय आणि आमच्या गावात पर्यटन स्थळ म्हणजे कुणकेश्वर हे एक पर्यटन स्थळ आहे आणि या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी बाहेरून बऱ्याच वेळा पर्यटक येत असतात आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे खाण्याचे पदार्थ मिळावेत याच्या अनुषंगाने हे ट्रेनिंग आपण इथे त्यांना उपलब्ध करून दिलं होतं। या ठिकाणी आम्हाला आज ते 26 तारीख पासून आज 11वा दिवस आहे। या 11 दिवसात त्यांनी वेगवेगळ्या विविध प्रकारचे, मग त्यात केक असून देत, मोदक असून देत, मोमोज असून देत, पुरणपोळ्या असून देत, त्याच्यानंतर इतरही काही जे पदार्थ आहेत
या सर्व नूडल्स आहेत, त्याच्यात फ्राईड राईस आहेत, अशा वेगवेगळ्या सुमारे 28 ते 30 प्रकारच्या पदार्थांचं आता इथे प्रदर्शन मांडलंय. आणि हे आज उत्तम प्रकारे प्रशिक्षणाचा हा 11वा दिवस आहे. उद्या त्यांची इथे कुडाळ येथे परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेतनं या महिलांनी ज्या सहभाग घेतलाय त्यांची कुडाळ येथे परीक्षा होईल आणि याचा आम्हाला आमच्या पर्यटन स्थळामध्ये किंवा आमच्या कुणकेश्वर गावातील महिलांचा आर्थिक स्तर जो आहे तो उंचावण्यासाठी मदत होणार आहे. मी या बँक ऑफ इंडिया, RSCTI या उमेद चे आभार मानेन की त्यांनी आमच्या महिलांसाठी हा उपक्रम उपलब्ध करून दिलाय. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.